महायोग भीते तटे भीमदम्बरं कुण्डलीकाय दातुम् इन्द्रे समागत्य तिष्ठं समानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं पाण्डुरङ्गकरो पाण्डुरङ्गकरो प्रथम नमः पाण्डुरङ्गरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यम् श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीगुरुचरण सरोज रज निजमन मुकुरो सुधारि बरनो रघुबर विमल जसु जो दायको फल चारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश बेकार। जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर यांचे केले स्मरण होई सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्री चरणासे गुरूंचे ते नमस्कार मी आता विठ्ठल विठ्ठल उजळली भाग्य आता उगी चिंता वारली संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला भंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराया शांत बसा सगळ्यांनी। अतिशय सुंदर पवित्र असं वातावरण आहे। जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेकरिता निवडलाय। अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसहा परिहार द्यायचा तो म्हणजे असा ब्रह्मांड नायक जगदचालक जगाचा नियंता परमपिता परमेश्वर की ज्या भगवान प्रभूच्या सत्तेने अखिल विश्व चालते वृक्षाचे पाने हाले ज्याची सत्ता जगतामध्ये भगवान परमात्माच्या सत्तेशिवाय झाडाचं पानही हलू शकत। मग अतिशय असा अनमोल नरदेह दिलाय। मी तुम्हाला सांगू इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती भाग्यवान आहे कारण स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे भगवंताचं नामचिंतन आहे। संत महात्मे सांगतायत तोच भाग्यवान या धर्म मंडपामध्ये येऊन बसू शकतो आणि धार्मिक कार्यामध्ये मदत करू शकतो की ज्याचं जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले कृपा केली। अभाग्य असतील काही काही गोदाड्यात जाऊन झोपली असतील काही घेणं देणं नाही। मंडप डेकोरेशन पत्रिका एकदा इकडून पाहून गेले असतील ताई आल्या का नाही घरी जाऊन झोपली असतील काही उपयोग नाही त्यांचा पुण्य कमी पडलं। मी सांगू पारमार्थिक गोष्टी या धनानं नाही हे पुण्याईनं घ्यायच्या असतात। पूर्वजन्मीचं पुण्य शिल्लक असावं लागतं म्हणून अतिशय सुंदर असा अनमोल नरदेह भगवान परमात्म्यानं दिलाय कशासाठी देवे दिला देह भोजना पंगत चालू आहे का गावात चार्जिंग झाली का तुमची हरा दाका केसरा का दगडा का धोंडा का आवाज येतोय ना मांडबाई हा मंजुळा आवाज येतोय का लक्ष देऊ नाही का फक्त झोपू नका। अतिशय सुंदर वातावरण आहे। कशासाठी दिलाय नरदेह खाईसाठी दिलाय का देवाचं जर खाल्लं तर देवाचं भजन म्हटलं पाहिजे बरं का। इथं खाऊन जर घरी जाऊन झोपले तर फजिती होते नंतर काहीच उपयोग नाही। कंजाचं खावं माणसानं त्याचं गावं भजन केलं पाहिजे म्हणून भगवान परमात्म्यानं अतिशय अनमोल नरदेह दिलाय कारण याच देही गडे देवाचे भजन भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी मनुष्य देह धारण करावा लागतो म्हणून अतिशय सुंदर पवित्र असं वातावरण आहे। सर्व जंगमवाडी गावकरी मंडळी ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग आला। आदरणीय हरिभक्त परायण महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे प्रत्येक कीर्तनकार नामवंत कथाकार ज्यांच्या परिचित आहेत माझ्यावरती नितांत लाण्या बहिणीसारखं प्रेम करणारे आदरणीय हरिभक्त परायण आमचे सोमनाथ दादांचे धन्यवाद व्यक्त करते। एकदा जोरात टाळी वाजवायची दादांसाठी। त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य ज्यांच्याकडे आहे आदरणीय हरिभक्त परायण गावकरी मंडळी वैयक्तिक नाही ना कोणी गावकरी मंडळी गल्लीचे पंगत आहे गल्लीचं नाव काय आहे का सर्व हरिभक्त परायण गावकरी मंडळी एकदा सगळ्यांसाठी जोरात टाळी वाजवा। या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे
अतिशय सुंदर ज्यांचा आवाज आहे आदरणीय हरिभक्त परायण परमेश्वर महाराज बाबांचे धन्यवाद। हरिभक्त परायण आमचे सर बाळू महाराज, हा असं सांगा ना, नाव नका सांगत जा, वयामानानं सुधरत नाही लय, चेहरा पाठे। हरिभक्त परायण बाळू महाराज, महाराजांचे धन्यवाद। जेवढा गोड आवाज आहे तेवढाच गोड त्यांचा स्वभाव आहे। त्याचबरोबर आदरणीय हरिभक्त परायण सर्व स्थाळकरी मंडळी, राग नाही येणार ना तुम्हाला, गावकरी मंडळी सगळ्यांचे धन्यवाद। कारण सध्याच्या काळात काय आहे, ज्याला नावं घेता येते त्यांच्या तारखा वाढाव्यात, त्यामुळे सर्वच गावकरी मंडळी सगळ्यांचे धन्यवाद। तसेच या कार्यक्रमासाठी इकडे विनीकरी बाबा आहेत, त्यांचे धन्यवाद। या कार्यक्रमासाठी या परिसरामध्ये पहिल्यांदा ज्यांच्यामुळे मी आले होते, आरक्षणाचं कीर्तन झालं होतं, नाही तुमच्यातही बोलणारे फक्त शांत बसा, उठून जाऊ नका, नाही तर ताई काय बोला ना, चला आता, तसं नाही। अतिशय सुंदर ज्यांनी नियोजन केलं होतं आदरणीय हरिभक्त परायण, महाराष्ट्रातील प्रत्येक नामवंत कीर्तनकार कथाकार परिचित आहेत, माझ्यावरती नितांत लाने बहिणीसारखं प्रेम करतात। परिसरात कुठेही कीर्तन असेल तरी दादांची उपस्थिती असते। आदरणीय हरिभक्त परायण आमचे नामदेव दादा, दादांचे धन्यवाद व्यक्त करते। काळे आणि दुसरे आहेत पहा, ज्यांच्या घरी आज आमचं भोजन होतं सावळीला, हरिभक्त परायण आपल्या गावाची जावई येत, हरिभक्त परायण सासूबाईला आलं असेल ओळखायला लगेच, विठ्ठल दादा काळे, दादांचे धन्यवाद व्यक्त करते। एकदा या परिवारासाठी आमच्या दादांसाठी जोरात टाळी वाजवा। अजूनही सावळीवरून मंडळी आलेली आहेत, सगळ्यांचे धन्यवाद। पाळोदीवरून काही मंडळी आले आहेत, पिंपळ्यावरून काही मंडळी आले आहेत, हरिभक्त परायण सर्वच, फक्त मला वयामानानं नावं लक्षात राहत नाहीत, सगळ्यांचे धन्यवाद। तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे, नितांत लाने बहिणीसारखं माझ्यावरती प्रेम करतात, हरिभक्त परायण आमचे अर्जुन दादा, दादांचे धन्यवाद व्यक्त करते। त्यांचे सर्व सहकारी मंडळी सगळ्यांचे धन्यवाद, एकदा जोरात टाळी वाजवा सगळ्यांसाठी। त्याचबरोबर आपल्या परिसराचं भूषण, आपल्या परिसराचं वैभव आहे, महाराष्ट्रामध्ये एक उमलतं सध्या एक रोप आहे, हरिभक्त परायण आमच्याच गुरुबाईन आहेत, आदरणीय हरिभक्त परायण आमच्या ऐश्वर्याताई टेकाळे, ताईचे धन्यवाद। कधी ऐकलं नसल कीर्तन तर कीर्तन ठेवा, सुंदर कीर्तन करतात, सुंदर गायन आहे, ताईंसाठी एकदा जोरात टाळी वाजवायची। त्याचबरोबर हरिभक्त परायण अतिशय सुंदर ज्यांचं वादन आहे, आमचे मृदंगाचार्य दादा, तुमचेही धन्यवाद। ज्ञानानं वयानं तपानं अधिकारानं ज्येष्ठ असलेली सर्वच मंडळी उपस्थित आहेत, सगळ्यांचे धन्यवाद। माझी वडीलही कीर्तनासाठी उपस्थित आहेत, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलवाले, माझं लई नशीब आहे, जोरावर आहे पहा, आणि इकडच्या भागात आले की 7-8 चॅनलवाले असतील, कोणत्याच कीर्तन करायला नाही, पण भाग्यवान आहे मी। हरिभक्त परायण माझ्यावरती नितांत बहिणीसारखं प्रेम करतात, आमचे गोविंददादा पवळा आहेत, हरिभक्त परायण आमचे बाळू मामा, हरिभक्त परायण आमच्या इकडे सोमनाथ दादा आहेत, दुसरे हरिभक्त परायण दादा, तुमचे धन्यवाद। इकडे दादा तुम्ही आता खाली बसले तरी चालते, हा पडता इकडे छान, तुमचे धन्यवाद। एकदा या सगळ्यांसाठी जोरात टाळी वाजवा। सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करून अतिशय सुंदर ज्यांची साऊंड आहे, हरिभक्त परायण साऊंड सिस्टम वाले दादा, हरिभक्त परायण असो किंवा नसो, फक्त सप्ताह होईपर्यंत तुमचे धन्यवाद। सर्व चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, पदर घेतलेल्या, बिना पदरावाले नका घेऊ, आता उद्यापासून घ्या। तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करून आपण कीर्तनाला सुरुवात करूया। विठ्ठल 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 विठ्ठल, ऐका, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा सेवेकरता निवडलेला आहे। ज्या महापुरुषाचा अभंग सेवेसाठी निवडलाय असे असणारे जगद्गुरु तुकोबार आहे। या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे। मी हळू बोलते त्याला कारण आहे, आवाज घोंगतोय जरा, तुम्हाला व्यवस्थित ऐकायला नाही तर म्हणतात ताईला काय झालंय नेमकं, तुम्हाला ऐकायला येऊन हळू बोलते, फक्त लक्ष देऊन आणि ऐका, आणि रेंज मध्ये राहा। कधी कधी टावर खाली रेंज नसते, रेंज मध्ये राहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल। महिला मंडळ राधा अक्का चहा घ्या, चहा आणायचा का, हाय कीर्तन संपल्यावर टेन्शन घेऊ नका अजिबात। विठ्ठल विठ्ठल या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय, संत एकनाथ महाराज, संत सावता महाराज, संत गोरोबा काका, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई, संत मीराबाई, संत सोयराबाई, अनेक थोर संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे। पहा, आपण संतांचं चरित्र जर जीवनामध्ये पाहिलं, प्रत्येक संतांकडून काही ना काहीतरी बोध आपल्याला घेण्यासारखा आहे, काहीतरी गुण शिकण्यासारखा आहे। मी सांगू, माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र जर आपण पाहिलं तर विश्वाची माऊली माऊली ज्ञानोबारायांना म्हटलं जातं। विश्वामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानदान करण्याचं कार्य केलंय। ज्याच्या अंतःकरणामध्ये माऊलींविषयी श्रद्धा, निष्ठा, भक्ती, भाव आणि प्रेम असेल, आळंदी या क्षेत्राच्या ठिकाणी जा आणि माऊलींच्या समाधीवरती मस्तक ठेवा। ज्ञान होय मुढा,
अति मूर्खत्या दगडालाही ज्ञान प्राप्त होते. माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार आहे. म्हणून ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञान देव तू मायसे किंवा ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानदान करण्याचं कार्य केलंय. आणि मी सांगू तुम्हाला, काही मंडळी म्हणतील ताई कीर्तन भजनाला जाऊ वाटतो, जंगमवाडीला कीर्तन चालू आहे, जंगी कार्यक्रम चालू आहे, पण कसं करावं नेमकं जाणं होत नाही. प्रपंचाचा व्याप खूप वाढलाय पाठीमागं. मी तुम्हाला सांगू सगळ्यात सोपं, भगवंताचं नामचिंतन करायचे पण परमार्थ करावा कसा. संत सावता महाराजांचं चरित्र पहा. संत सावता महाराज सांगतात आमच्यासाठी परमार्थ आहे कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला किंवा विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला. सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक देव नटला नाना परी भरुनी उरला चराचारी देव नटला नाना परी. असं एकही ठिकाण नाही जिथे भगवान परमात्मा नाही. संत सावता महाराज सांगतायत भगवान परमात्माने जे काम दिलंय, जे कार्य दिलंय तेच काम प्रामाणिकपणे पार पाडणे हाच खरा परमार्थ आहे. दुसरा परमार्थ करायची गरज मला सांगा. त्याच बाईला जास्त काम असतं आणि त्याच माणसाला जास्त काम असतं. जो माणूस आणि जी बाई कोणतंही काम करत असताना प्रामाणिकपणे काम करते. बरोबर आहे का महिला मंडळ? मला सांगा तुमच्याकडे पीक कोणतं जास्त, कशाचं आहे? असंच विचारलं एकदा पीक कोणतं. लोक म्हणे सरकी तूर आणि पळाटी. सरकी तूर पळाटी कपाशी एकच आहे ना. कापूस झाला का वेचायचा? झाला की नाही? किती क्विंटल? पैसे नाही मागत तुम्हाला मी, मला सांगायचे ऐका. मला सांगा स्वतःच्या शेतात कामाचे दिवस असल्यावर महिला मंडळ तुम्ही शेतामध्ये किती वाजता जाता? स्वतःच्या शेतात कापूस वेचायला दैवाराचं जाता बरोबर. 7:30ला 8ला. लईच आळशी बाई असेल नाहीच काम उरकलं तर 9 वाजत आहेत बरोबर. 9 वाजत आहेत. आणि मला सांगा स्वतःच्या शेतात काम करायला गेल्यावर दिवसभरात तुम्ही किती वेळा पाणी पिता आणि किती वेळा जेवण करता? माझी शपथ घेऊन सांगा. ताण भूक कळते बाई मंडा काकू तुम्हाला. आणि दुसऱ्याच्या शेतात जाऊ द्या बरं, 4 बाया 5 घागरी पाणी पितात. कशा पित असतील तुमची तुम्हाला माहिती नाही. करणारा राधक्का कापूस माग ठेवती, रोज तुमच्या दारावर चक्रा मारती. मंडा बाई मला चला ना घेऊन कापूस वेचायला येते मी. दुसऱ्याला 15 रुपये किलो देता, मला 2च रुपये किलो द्या. पण रोज कापूस माग ठेवती ना, मिशा ठेवती कापसाला. कशाला त्याला तुम्ही घेऊन जाता? नाही. आणि जी गंगूबाई आहे, गंगूबाई चांगला कापूस वेचती, चांगलं काम करती, खुरपती चांगलं. 8 दिवस तुम्ही तिच्यासाठीच थांबता की नाही? बोलणं कळते ना माझं तुम्हाला का जाऊ घरी? मला सांगायचंय काय, प्रामाणिकपणे काम पार पाडणे हाच खरा परमार्थ आहे. दुसरा परमार्थ करण्याची गरज नाही. या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीला 3 जणांचं योगदान आहे. 3 सजावत देशको, सती संत आणि शूर. 3 लजावत देशको, कपटी कायर आणि क्रूर. मातेनं संस्कार लावायचे, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि वीरांनी देशाचं संरक्षण करायचं. महिला मंडळ मला सांगा, जेव्हा लहान लेकरू जन्माला येतं त्या लेकराचा सगळ्यात अगोदर पहिला गुरु कोण असतं? त्याची आई असते. बोलायला चालायला वागायला त्याची आई त्याला शिकवत असते. म्हणून आईनं संस्कार लावायचे कसे संस्कार? छत्रपती शिवाजी महाराजांना माँ साहेब जिजाऊंनी लावले ते संस्कार लावावे लागतील.